वायच्यातून घेऊन पाहू काय त्याची पिण्याचा पाय तुटला खाली कायचा तळफळाच आहे तिच्या मला माई घेऊन दोन येऊन नीट दिसतो का हे पाहणं माई हे हरपलं तो बनवून घेतलं हे हरपलं होतं हे हो हो आता आला इकडे तर आला आहे ना येऊन आला ना तो तिथंच आहे तो आपण अजून जसं जाऊ ना तिथून जागा ठेवता मेमोरीची हां हो मग जास्त नका मिळले तिकडून अजून जवळ येते का हे त्याच्या जवळच जात आहे ते आपल्याला जातात तिथं इथे एक कार्ड आहे म्हणा माझ्याजवळ बॅटरी आहे ठीक आहे इथं फोन जाते ते मी आता काही वेळ खूप शूट केला पण चालता फिरता जर राहिला हो डेप्थ ऑफ फील्ड समजून हो झालं का चालू केलं पाहून राहिला तो हालत जातो कधी सांगतो कुठं एकटाच आहे काय तू एकटावाला काय ए बापरे बाप किती आहे 1 2 3 4 5 6